ठेवीदारांना त्यांचे पैसे परत देण्यासाठी कर्नाळा नागरी सहकारी बँकेला निर्देश देण्याबरोबर या संदर्भात तातडीनं कार्यवाही करण्याचे आश्वासन रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं दिलं आहे. त्यामुळे ठेवीदार संघर्ष समितीने उभारलेल्या या लढ्याला मोठं यश मिळालं असून कर्नाळा बँकेच्या टोलवाटोलवी, फसवेगिरी आणि मुजोरीला जोरदार दणका मिळाला आहे. ठेवीदारांचे पैसे देण्यास कर्नाळा नागरी सहकारी बँक प्रशासन असमर्थ ठरल्यानं ठेवीदार खातेदार चिंतेत आहेत. त्यांना त्यांचे पैसे मिळवून देण्यासाठी ठेवीदार संघर्ष समिती सक्रियपणे कार्यरत आहे. मात्र कर्नाळा बँकेचे अध्यक्ष व संचालक मंडळ झोपेचं सोंग घेऊन बिनदास उत्तरांची टोलवाटोलवी करत आहे. दरम्यानच्या काळात रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांची शिष्टमंडळाने भेट घेऊन 840 ठेवीदारांचे तक्रारी अर्ज सादर केले आणि ठेवीदारांना त्यांचे पैसे परत देण्याचे निर्देश कर्नाळा बँकेला देण्याची मागणी केली होती. मात्र त्यावर RBI समाधानकारक कार्यवाही न केल्यानं प्रसिद्ध सनदी लेखापाल, माजी खासदार किरीट सोमय्या, आमदार महेश बालदी, कार्याध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स येथील रिझर्व्ह बँकेसमोर शुक्रवारी धरणे आंदोलन केले. या तीव्र आंदोलनाची दखल RBI घ्यावी लागली. त्यानुसार RBI महाप्रबंधक रीना बॅनर्जी यांनी त्यांच्या दालनात शिष्टमंडळाची चर्चा केली. या सर्व प्रकरणाबाबत संबंधित विभागाकडून अहवाल घेऊन ठेवीदारांना त्यांचे पैसे लवकरात लवकर मिळण्यासाठी रिझर्व्ह बँक तात्काळ पावले उचलणार असल्याचे रीना बॅनर्जी यांनी यावेळी शिष्टमंडळाला आश्वासित केलं. त्यानुसार येत्या 15 दिवसात ही कार्यवाही होईल असं सांगण्यात आलं. यामुळे ठेवीदारांना मोठा दिलासा मिळाला असून ठेवीदारांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. कंदर तत्रा ब्रांची 2.5 लाख परिवार विवेक पाटीलना गेले महिनाभरापूर्वी रिझर्व्ह बँकेने बोलवलं होतं, त्यांना शेवटची थंडी दिली होती, आठवड्याभरात मी लोकांचे पैसे परत देतो असं त्यांनी वचन दिलं. गेल्या आठवड्यात आम्ही RBI गव्हर्नरला भेटलो, प्रशांत ठाकूर, महेश बालदी, त्यांच्याकडे RBI गव्हर्नरनी सांगितलं की हमारे पास सब रिपोर्ट कन्फर्म हो चुके, विवेक पाटीलनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी 59 जसं PMC बँकेत कसं SBI बोगद अकाउंट, तसे 59 बोगद अकाउंट उघडले आणि 169 कोटी रुपये त्यांनी लंपात केले. म्हणून आमची 2 मागणी आहेत. एक, हे जे लंपात केलेले पैसे फॉरेनला निघून जाण्यापूर्वी विवेक पाटीलवर क्रिमिनल कारवाई सुरू करावं. राज्य सरकारचा कॉपरेटिव्ह डिपार्टमेंटने पण हा ऑडिट रिपोर्ट कन्फर्म केला, RBIचा पण कन्फर्म ऑडिट रिपोर्ट आहे. ॲडमिनिस्ट्रेटिव बसवा आणि छोटे गुंतवणूकदारांचे पैसे परत करा. RBI में आज हमने जो CGM से बात की है उनका कहना है कि कर्नाळा बँक के बारे में पिछले लगातार 6 महीनों से लोगों को, डिपॉजिटर्स को जो दिक्कतें आ रही है उससे रिलेटेड हम जो शिकायतें कर रहे हैं, लगभग 1000 से ज़्यादा शिकायतें जो डिपॉजिटर्स हैं ये शिकायतें कर चुके हैं, पर इसके बावजूद उनको कोई रिलीफ नहीं मिल रहा है, ना RBI से, ना कोऑपरेटिव डिपार्टमेंट से, ना बैंक से. उनका पैसा कब मिलेगा कोई जानकारी नहीं मिल रही है. और इसी के लिए बार बार हमने इसके बारे में आवाज़ उठाई है. बैंक को हमने इसके बारे में एक संघर्ष समिति बनाकर बैंक को हमने इसके बारे में कहा कि आप अपना प्लान बताइए कि आप किस तरीके से लोगों के पैसे वापस देंगे. RBI को हम इसके पहले भी सम्माननीय किरीट जी के नेतृत्व में मिल चुके हैं, महेश जी बालदी हम लोग मिल चुके हैं, और उनसे हमने इसके बारे में दरख्वास्त की कि जल्द से जल्द इसके बारे में छानबीन करें, लोगों को आश्वस्त करें. RBI ने इसके बारे में जो स्पेशल ऑडिट किया था जिसकी रिपोर्ट उनको कल ही मिल चुकी है, और उन्होंने हमें अश्योर किया है कि आने वाले 15 दिनों में हम इसके ऊपर कोई ना कोई एक्शन ज़रूर लेंगे. आने वाले 15 दिनों में हम फिर RBI को मिलेंगे. लगभग 17 में से 12 ब्रांच अगर इसकी बंद है, RTGS से लेकर चेक फैसिलिटीज़ आज ऑपरेट नहीं हो रही है, कोई पैसा यहाँ पर नहीं दिया जा रहा है, उल्टा लोगों को आपको इंश्योरेंस का पैसा मिलेगा ये कहकर उनके जो डिपॉजिट्स है उसको 1-1 लाखों में डिवाइड करने की बात की जा रही है. बहुत सारी जो डायरेक्टर्स हैं उनकी इस्टेट है ये साइफन की जा रही है, तो मैं समझता हूँ ये पैसा साइफन हो रहा है. जल्द से जल्द कार्रवाई हो इसके लिए हमने यहाँ पर डिमांड की है, और हमें ये विश्वास है कि आने वाले हफ्ते भर में इसके ऊपर कोई ना कोई कार्रवाई होगी. गेल्या 6 महिन्यापासून बँक बंद आहे आणि दर वेळेला त्यांनी आश्वासन दिली की 15 तारखेला देऊ, 30 तारखेला देऊ. केवळ
500 ते 600 कोटी रुपये ठेवीदारांना द्यायचे, त्याच्याशी सरकारचा संबंध नाही. त्याच्यामुळे ज्यांना द्यायचेत पैसे, आम्हाला डिपॉझिटरना पैसे द्या. आणि गेल्या 16 तारखेला आम्ही बँकेला पत्र दिलं की तुम्ही यांचा आराखडा द्या, पण पैसे देण्याची नियत आणि दानत नसल्यामुळे RBIच्या दारात आज यावं लागलं. याच्यामध्ये सरकार आणि विरोधक याचं काय नाही, त्यांचं राजकारण करायचं ते त्यांना आम्ही हरवलं आहे, त्यांना जनतेने हरवलं आहे. पण आता लोकांच्या कष्टाचे पैसे 600 कोटी रुपये खाऊन लोक कशी उजड मात्याने जगू शकतात, त्यांचे पैसे द्या. आमची एवढीच मागणी आहे, बाकी आमचं मागणीच नाही काय. और मैं एक पेंशनर हूँ, ये पैसा जो है पहले उन्होंने मुझे सितंबर महीने में 5,000 रुपया कैश दे रहे थे. उसके बाद उन्होंने जो बैलेंस है उसका बोला कि NFT बनाओ. NFT सब लोगों से लिए उन्होंने और हर ब्रांच के बाहर उस NFT की लिस्ट लगी हुई है. सब डिपॉजिटर से NFT ले लिए कि हम आपके यहाँ NFT करेंगे, लेकिन एक भी NFT नहीं हुआ, एक भी RTS नहीं हुआ. लोगों के साथ बहुत बड़ा धोखा हो रहा है. मैं कई बार विवेक पाटिल को मिल चुका हूँ, हर बार वो यही भरोसा देते हैं कि हम ये काम आपको कल पैसे देंगे, परसों पैसे देंगे, लेकिन उसके बाद मटेरियलाइज कुछ नहीं होता. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV News सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.